वेलकम टू महाराष्ट्र ई अकॅडमी। आजच्या व्हिडिओमध्ये आपण MSBT डिप्लोमा सिव्हिल इंजिनिअरिंग सेमिस्टर 4चा सिलेबस बघणार आहे। म्हणजे सेमिस्टर 4मध्ये तुम्हाला कुठले कुठले सब्जेक्ट स्टडी करायचे आहेत ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण समजून घेणार आहे। बघा, हा जो ऑफिशियल आलेला सिलेबस आहे MSBT महाराष्ट्र स्टेट बोर्ड टेक्निकल एज्युकेशन मुंबई। बघा, प्रोग्राम कोड म्हणजे प्रोग्राम नेम सर्वात पहिले बघा, डिप्लोमा इन सिव्हिल इंजिनिअरिंग, सिव्हिल अँड रुरल इंजिनिअरिंग, कन्स्ट्रक्शन टेक्नॉलॉजी, सिव्हिल अँड इन्व्हायरमेंटल इंजिनिअरिंग। बघा, एवढ्या ब्रांचसाठी हा सेम सिलेबस आहे। त्याचे इथे प्रोग्रामचे कोड दिले आहेत CR, CS आणि LE। बघा, तुमचा सेमिस्टर 4चा सिलेबस आहे। बघा, इथे सेमिस्टर 4 मेन्शन केलेलं आहे आणि याच्यामध्ये कुठले कुठले सब्जेक्ट तुम्हाला स्टडी करायचे ते आपण समजून घेऊ। बघा, इथे त्यांनी सब्जेक्ट नावं दिलेली आहेत, प्लस एक्झाम कशा प्रकारे होईल, ऑनलाईन होईल का ऑफलाईन, इथे सुद्धा तिथे मेन्शन केलेलं आहे। आता बघा, इथे सर्वात महत्त्वाचं तुमचं काय, इथे कोर्स टायटल म्हणजे सब्जेक्टचं नाव, त्यानंतर कोर्सचा कोड काय आहे आणि तुम्हाला लेक्चर्स प्रॅक्टिकल कसे असतील ते तुम्हाला समजून घ्यायचे। बघा, CL म्हणजे काय, बघा याचं मिनिंग खाली दिलेलं आहे। CL म्हणजे काय, क्लासरूम लर्निंग, TL म्हणजे काय, ट्युटोरियल लर्निंग आणि LL म्हणजे काय, लॅबोरेटरी लर्निंग। आता क्लासरूम लर्निंग म्हणजे काय, तुमचे लेक्चर्स कसे असतील, ट्युटोरियल म्हणजे तुम्हाला सेल्फ स्टडीसाठी तुम्हाला जिथे वेळ दिला असेल, आणि LL म्हणजे काय, जिथे लॅबोरेटरी लर्निंग म्हणजे प्रॅक्टिकल तुमचे हावर्स कसे असतील। बघा, सर्वात पहिले आपण सब्जेक्ट समजून घेऊ। बघा, असेच तुम्हाला पुढच्या येणाऱ्या व्हिडिओचे अपडेट हवे असतील आणि ह्या टीचिंग स्कीमची कॉपी जर हवी असेल, PDF फाईल हवी असेल, तर आपलं जे टेलिग्राम चॅनल आहे, ते टेलिग्राम चॅनल तुम्ही जॉईन करा। त्याची लिंक तिथे डिस्क्रिप्शनमध्ये अवेलेबल आहे। तसेच कुठल्या सब्जेक्टवरती तुम्हाला डिटेलमध्ये व्हिडिओ पाहिजे ते मला तुम्ही जरूर सांगा, त्याच्यावरती सुद्धा मी डिटेलमध्ये व्हिडिओ बनवेल। म्हणजे सिलेबसचा कसा असेल, पॅटर्न कसा असेल, डिटेलमध्ये त्याच्यावरती व्हिडिओ बनवेल। आता बघा, सर्वात पहिला सब्जेक्ट तुमचा आहे एन्व्हायरमेंटल एज्युकेशन अँड सस्टेनेबिलिटी। बघा, त्याचा जो ॲब्रिव्हिएशन येते EES। बघा, इथे तुमचं CL म्हणजे क्लासरूम लर्निंग म्हणजे लेक्चर्स असेल 3 तासाचे। बघा, तुमचं इथे 30 मार्क्सची तुमची इथे एक्झाम असेल। बघा, 30 मार्क्सची तुमची इथे युनिट टेस्ट असेल आणि 70 मार्क्सचा तुमचा इथे बघा स्टार हॅश दिला आहे, तर का आमची ऑनलाईन एक्झाम होईल। तुमची इथे ऑनलाईन एक्झाम असेल, MCQ टाईप, असं 100 आउट ऑफ 40 मार्क्स तुम्हाला इथे पाहिजेत। आणि इथे तुमचे सेल्फ लर्निंगसाठी तुम्हाला इथे 25 मार्क्स दिलेले आहेत आणि त्याचे 10 मिनिमम तुम्हाला 10 मार्क्स इथे पाहिजेत। बघा, म्हणजे तुम्हाला इथे पहिला जो सब्जेक्ट आहे त्याचा तुम्हाला ऑनलाईन एक्झाम असेल। त्यानंतर रेल्वे ब्रिज अँड टनेल इंजिनिअरिंग। बघा, रेल्वे ब्रिज अँड टनेल इंजिनिअरिंग सब्जेक्टचं ॲब्रिव्हिएशन RBT। मग याचे तुमचे 4 तासाचे तुमचे लेक्चर्स असतील एका वीकमध्ये। त्यानंतर तुमचा इथे बघा, इथे 30 मार्क्सची तुमची युनिट टेस्ट असेल, प्लस तुमचा इथे 70 मार्क्सचा इथे तुमचा थेरी पेपर असेल। बघा, इथे मेन्शन केलेले, प्लस याला सेल्फ लर्निंगसाठी सुद्धा 25 मार्क्स दिलेले आहेत। बघा, हायड्रॉलिक्स। बघा, हायड्रॉलिक्स सब्जेक्टमध्ये मग इथे हायड्रॉलिक्स सब्जेक्ट बऱ्यापैकी इथे न्यूमरिकल आहेत। हायड्रॉलिक्स आपण त्याला बोलतो किंवा फ्लुइड मेकॅनिक्स असं त्याचं नाव त्याला असतं। बघा, याच्यामध्ये सब्जेक्टचं ॲब्रिव्हिएशन काय, HYD। याचेसुद्धा तुमचे 4 तासाचे लेक्चर्स आणि याला 2 तासाची प्रॅक्टिकलसुद्धा दिलेली आहे। बघा, याला तुमचे 2 तासाची प्रॅक्टिकलसुद्धा आहे। आणि बघा, याचं सेम तुमचं 30 मार्क्सची युनिट टेस्ट आणि 70 मार्क्सचं बोर्डाची एक्झाम होईल। आणि बघा, इथे तुम्हाला प्रॅक्टिकलसुद्धा आहेत। मग इथे प्रॅक्टिकलसुद्धा आहेत, प्लस इथे तुम्हाला 25 ॲट दी रेट म्हणजे जी एक्झाम असेल त्याची इंटरनल एक्झामसुद्धा इथे तुमची कंडक्ट केली जाणार आहे। ॲट दी रेट म्हणजे काय, इंटरनल एक्झाम। बघा, सगळ्यांचं मिनिंग इथे खाली त्यांनी दिलेलं आहे। बघा, इथे सगळं मेन्शन केलं। ॲट दी रेट म्हणजे काय, इंटरनल असेसमेंट, ही प्रॅक्टिकल एक्झाम तुमची असेल। असं टोटल याचं 175 मार्क्सचं वेटेज आहे आणि बाकी वरच्या 2 सब्जेक्टचं 125चं वेटेज आहे। त्यानंतर इस्टिमेशन कॉस्टिंग अँड व्हॅल्युएशन ECV। याचं बघा, तुमचे सेम 4 तासाचे लेक्चर्स तुमचे असतील, प्लस याला तुमची प्रॅक्टिकल इथे 4 तासाची दिलेली आहे। आणि हायड्रॉलिक्सला प्रॅक्टिकल एका बॅचसाठी 2 तासाची आहे आणि इस्टिमेटिंग कॉस्टिंगला तुमची एका बॅचसाठी 4 तासाची प्रॅक्टिकल आहे। जास्त वेटेज या सब्जेक्टला आहे। बघा, सेम तुमची युनिट टेस्ट 30 मार्क्स, बोर्डाची एक्झाम 70 मार्क्स आणि इथे बघा 25 मार्क्सचं तुमचं एक्सटर्नल एक्झाम इथे असेल। म्हणजे ओरल तुमची तिथे असेल, प्रॅक्टिकल ओरल जिथे कंडक्ट केली जाईल, एक्सटर्नल जी असेल। हॅश म्हणजे काय, बघा इथे 25 हॅश केलेलं आहे, इथे एक्सटर्नल एक्झाम तुमची इथे असेल। नंतर वेस्ट वॉटर इंजिनिअरिंग बघा, सेम WWE। याचं तुमचं 4 तासाचे लेक्चर असतील, 2 तासाची प्रॅक्टिकल असेल। सेम इथे 30-70चा तुमचा पॅटर्न असेल आणि वेटेज इथे टोटल 120 मार्क्स। नंतर जिओ टेक्निकल इंजिनिअरिंग GTE। बघा, GTE नाव याचं सब्जेक्टचं ॲब्रिव्हिएशन। सेम तुमचे इथे 3 तासाचे तुमचे लेक्चर्स असतील एका वीकमध्ये, 2 तासाचं प्रॅक्टिकल असेल। बघा, प्रॅक्टिकल मेन्शन केलेलं आहे इथे आणि सेम तुमचा पॅटर्न इथे फॉलो केला। आणि याचीसुद्धा बघा, हे 25 हॅश आहे। हॅश म्हणजे काय, तुमची इथे एक्सटर्नल एक्झाम होईल, एक्सटर्नल ओरल प्रॅक्टिकल एक्झाम तुमची असेल। म्हणजे दुसऱ्या कॉलेजचे सर तिथे येऊन तुमची एक्झाम तिथे कंडक्ट करतील। बघा, अशा प्रकारे इथे तुमची ही स्कीम आहे।
याच्यामध्ये काय डाऊट असेल तुम्ही जरूर मला कमेंटमध्ये विचारू शकता आणि मी सांगितलेलं समजलं असेल तर चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करा. साईडला जे बेल आयकॉन बटन आहे ते प्रेस करा म्हणजे माझ्या पुढच्या येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात पहिले भेटेल. थँक्यू.